दारातली माझ्या आबोली मोडासर होती फुलली. दारातली माझ्या आबोली मोडासर होती फुलली. लॉकडाऊनच्या निमतान काडूक सवड गावली. चार चार म्हणासर माझी टोपली भारान ओतली. गुतान माळूची हौस आज म्हाका पण वाटली. जोडीक कात्रो होयोच तो सुद्धा लागी गेलय आणि हातभर लांब मोळेसार मिया गुतले. भरलेल्या कळशेच्या तोंडाक बांधान तेका ठेयले आणि केसाचो आधी बरो आमाडो मिया घातले. माळून आबोली चेहरो माझो फुललो आणि हारशात आपणाकच बघून वळेसार पण माझो लाजलो.